जय शिवराय मित्रांनो, आज एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या चॅनलचे नाव विजय क्रिएशन आहे, ज्यामध्ये पूर्णपणे मराठीत एडिटिंग शिकवले जाते, तसंच टेक्नॉलॉजी संबंधित व्हिडिओज अपलोड केले जातात. आपले आज 100 सबस्क्राईब पूर्ण झाले. खूप आनंद झाला, कारण शून्यापासून सुरुवात केली होती. आज 100 झाले. उद्या असाच आपला परिवार मोठा होऊन दे आणि तुमचा सपोर्ट असाच राहून दे. तर त्यासाठी थँक्यू तुम्हाला. आणि आजचा व्हिडिओ हा ट्रेंडिंग आहे, त्यामुळे आपल्याला काइनमास्टर एपीके लागणार आहे, प्रीमियम एपीके लागणार आहे. त्याची लिंक मी टेलिग्राम चॅनलवरती पण दिलेली आहे, तिथून डाउनलोड करा. आपल्या चॅनलला अजून फॉलो केलं नसेल तर नक्कीच करा, कारण तेथे मी सगळं ऑल मटेरियल अपलोड करत असतो. आणि त्याचबरोबर तुम्हाला आजच्या ट्रेंडिंग एडिटिंगसाठी तुम्हाला बिटली ॲप्लिकेशन लागणार आहे. याच्या अगोदरचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच तिथं पहा तुम्ही. त्याच्यावर मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. त्याच संबंधितचा आजचा व्हिडिओ आहे, त्याची ट्रेंडिंग एडिटिंग आहे अशा पद्धतीचं. त्यामुळे नक्कीच ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं नसेल तर नक्कीच करा, कारण तिथे मी ॲप्लिकेशन अपलोड केलेलं आहे. सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यासाठी काइनमास्टरचा तुम्हाला इंटरफेस ओपन करून 9x16 हा निवडायचा आहे. त्यानंतर जो बिटलीवरून व्हिडिओ घेतलेला आहे तो इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मी इथं सिलेक्ट करून घेतो आता. त्यानंतर इथं मी व्हिडिओ सिलेक्ट करतो अशा पद्धतीने. हा व्हिडिओ आपला 6 ते 7 सेकंदाचा असणार आहे. डुप्लिकेट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. आणि त्यानंतर हा एक्सपोर्ट करून घेतल्यानंतर एक्सपोर्ट होत आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बॅक घेऊन इथंच ड्युरेशनला 9x16 तुम्हाला आत्ता एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ आहे तो इथं घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तो इथं घेतल्यानंतर बघू शकता तुम्ही 15 ते 16 सेकंड ड्युरेशन आपली होऊ शकते. त्यानंतर मीडियामध्ये जाऊन मी जे तुम्हाला इफेक्ट देणार आहे तिथून तुम्ही तो इफेक्ट इथं घ्यायचा आहे. मी तुम्हाला इथं इफेक्ट देतो आहे. डिस्क्रिप्शनमध्ये तो इफेक्ट असणार आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तिथून तुम्ही असं सेट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. फ्लिप टू स्क्रीन करून ब्लेंडिंगमध्ये जाऊन स्क्रीनमध्ये जायचं आहे आणि ओके करायचं आहे. त्यानंतर आपला आजचा दुसरा इफेक्ट आहे तो इथं, त्याची लिंक मी टेलिग्राम चॅनलवरती पण देतो आहे आणि इथून पण देतो आहे. रेड लाईटचा आहे अशा पद्धतीने. तो फुल टू स्क्रीन करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून घ्यायचं आहे. दोन इफेक्ट जॉईन केल्यानंतर आपला तिसरा इफेक्ट आहे तो इथं ॲड करायचा आहे अशा पद्धतीने. याची साईज फुल करायची आहे. फुल टू स्क्रीन करून घेतल्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून घेऊन ओके दाबायचं आहे. त्यानंतर आपल्या चॅनलचं जे नाव आहे ते इथं ॲड करायचं आहे. मी इथं चॅनलचं आपलं नाव ॲड करतो. त्यानंतर आपल्या चॅनलचं नाव ॲड करायचं आहे अशा पद्धतीने. ड्युरेशन खाली ठेवायचे आहे अशा पद्धतीने. ते साईज कमी करू शकता तुम्ही. आणि हे ड्युरेशन याची पूर्ण करायचे आहे. रेड लाईटचे ट्रिम टू राईट प्लेड करून घ्यायचे आहे. त्यानंतर या इफेक्टची पण ट्रिम टू राईट करून घ्यायचं आहे. त्यानंतर काइनमास्टरमध्ये आपण जे प्रीमियम एपीके दिलेले आहेत त्यात तुम्हाला एक इफेक्ट डाउनलोड करायचा आहे. स्पायरल ब्लर हा इफेक्ट डाउनलोड करायचा आहे अशा पद्धतीने. त्यानंतर हा फुल टू स्क्रीन करून घ्यायचा आहे. फुल टू स्क्रीन करून घेतल्यानंतर सेटिंगमध्ये जाऊन याचे रेडियस कमी करायचे आहे अशा पद्धतीने. इतके ठेवायचे आहे. त्यानंतर 3 ते 4 ठेवू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही 3 ठेवलं तर बेटरच आहे. नाहीतर 2. त्यानंतर कोणतेही सेटिंग घ्यायचं नाही. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. त्यानंतर आपलं लास्ट पार्ट आहे तो आपलं गाणं निवडायचं आहे. आपलं सॉन्ग आहे ते ॲड करायचं आहे. इथं ॲड सॉन्ग नाही आहे, त्याचा व्हिडिओ आहे तो मी इथं ॲड करतो.
अशा पद्धतीने. त्यानंतर तुम्ही बघू शकता त्यानंतर या इफेक्टला स्पायरल ब्लरला तुम्ही जरी ते इफेक्ट कोणतेही देऊ शकता, चालेल अशा पद्धतीने. त्यानंतर स्पीड वगैरे तुमच्या यानं करू शकता, मला वाटते त्या पद्धतीने केलेलं आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ ऑलरेडी झालेला आहे. आपला व्हिडिओ आवडला असेल तर